श्री शिवलीलामृत अध्याय 5. श्री गणेशाय नमः. सदाशिव अक्षरेचारी सदा उच्चारी ज्याची वैखरी, जो नित्य शिवार्चन करी तो उद्धरी बहुता जीवा. बहुत प्रायश्चित्तांचे निर्धार शास्त्रवक्ते करीती विचार, परिजे शिवनामे शुद्ध साचार, कासया इतर साधने त्या. नामाचा महिमा परमाद्भुत, त्यावरी प्रदोष वृत्त आचरत, त्यासी सर्व सिद्धी प्राप्त होत. सत्य सत्य त्रिवाचा, तुष्टी पृष्टी धृती आयुष्य वर्धन, संतती संपत्ती दिव्य ज्ञान, पाहिजे तीही प्रदोष वृत्त पूर्ण, यथा सांग करावे. प्रदोष वृत्त भावे आचरता, या जन्मी प्रचित पहावी तत्वता. दारिद्र्य आणि महद्व्यथा, निःशेष पळती षण्मासात. 1 संवत्सरे होय ज्ञान, 12 वर्षी महद्भाग्य पूर्ण. हे जो असत्य मानिल व्यासवचन, त्यासी बंधन कल्पांतवरी. त्याचा गुरु लटिकाच जान, त्याची दांभिक भक्ती लटिकेच ज्ञान. उमावल्लभ चरणी ज्याचे मन, त्याहुनी पावन कोणी नाही. मृत्यू गंडांतरे दारुण, प्रदोष वृत्ते जाती निरसुन. विषयी इतिहास जान, सूत सांगे शौनकादिका. विदर्भ देशीचा भुभुज, सत्यरथ नामे तेजपुंज. सर्व धर्मरथ पराक्रमी सहज, बंदीजन वर्णिती सदा. बहुदिवस राज्य करीत, परिशिव भजनी नाही रत. त्यावरी शाल्वदेशीचा नृपनाथ, बळे आला चालुनिया. आणिकही त्याचे आप्त, क्षोणीपाल साह्य झाले बहुत. 7 दिवसपर्यंत युद्ध अद्भुत जाहले. हा एकला ते बहुत, समरभूमीसी सत्यरथ. धारातीर्थी पावला मृत्यू, शत्रुनगरात प्रवेशले. राजपत्नी गरोदर राजस, प्राप्त झाले 9 मास. एकलीच पायी पळता वनवास, थोर अनर्थ ओढवला. परमसुकुमार लावण्य हरिणी, कंटक सरांटे रुतती चरणी. मूर्छना येऊनी पडे धरणी, उठोनी पाहे मागे पुढे. शत्रू धरितील अकस्मात, म्हणून पुढती उठोनी पळत. किंवा ते विद्युलता फिरत, अवनीवरी वाटतसे. वस्त्रे अलंकार मंडित, हिऱ्या ऐसे दंत झळकत. जिचा मुखेंद्रू देखता रतिकांत, तन्मय होऊनी नृत्य करी. पहा कर्माची गती गहन, जिच्या अंगुष्टी न पडे सूर्यकिरण. ते गरोदर हिंडे विपिन, मृगनेत्री गजगामिनी. वनी हिंडे महासती, जेवी नैषधरायाची दमयंती. की भिल्ली रूपे हैमवती, दुस्तरवणी तैसी हिंडे. कर्म नदीचा प्रवाही जान, पडिली तीस काढील कोन. असो एका वृक्षाखाली येऊन, परम व्याकुळ पडियेली. शतांची शते दासी, ओळंगती सदैव जिये पासी. इंदुमती नामती येसी, ते भूमीवरी लोळत. चहूकडे पाहे दीनवदनी, जिव्हा मुख वाळले न मिळे पाणी. तो प्रसूत झाले तेच क्षणी, दिव्यपुत्र जन्मला. तृषेने तळमळी अत्यंत, कोण उदक देईल तेथ. बाळ टाकुनी उठत बैसत, गेली एका सरोवरा. उदकात प्रवेशली तेच क्षणी, अंजुळी भरोणी घेतले पाणी. तव ग्राहे नेली ओढोनी, विदारुणी भक्षिली. घोर कर्मांचे विधान, वनी एकला रडे राजनंदन. तव उमा नामक विप्रपत्नी जान, विगत धवा पातली. माता पिता बंधू पाही, तिये लागी कोणी नाही. 1 वर्षाचा पुत्र तिसही, कडिये घेऊनी आली तेथे. तो नाही केले नालच्छेदन, ऐसे बाळ उमा देखून. म्हणे आहा ऐसे पुत्ररत्न, कोणी टाकिले दुस्तरवनी. म्हणे कोण याती कोण वर्ण, मी कैसे नेऊ उचलून. जावे जरी टाकून, वृक्क व्याघ्र भक्षितील की. स्तनी दाटून फुटला पाना, नेत्री ढळती अश्रू जीवना. बाळ पुढे घेऊनी ते ललना, मुख कमळी स्तन लावी. संशय समुद्री पडली वेल्लाळ, म्हणे नेऊ की नको बाळ. तव तो कृपाळू पय फेन धवल, यती रूप धरुणी पातला. उमे लागी म्हणे त्रिपुरारी, बाळ नेई संशय न धरी. महत्भाग्य तुझे सुंदरी, क्षत्रिय राजपुत्र तुझ सापडला. कोणासी न सांगे हे मात, समान पाळी दोघे सूत. भनंगासी परीस होय प्राप्त, तैसे तुझ जाहले. अकस्मात निधी जोडत, की चिंतामणी पुढे येऊनी पडत. की मृताच्या मुखात, पडे अमृत पूर्वदत्ते.
ऐसे बोलोनी त्रिपुरारी, गुप्त झाला ते अवसरी. मग दोघे पुत्र घेवोनी ते नारी, देशग्रामांतरी हिंडत. ब्रह्मपुत्राचे नाम शुचिवृत्त, राजपुत्राचे नाम ठेविले धर्मगुप्त. घरोघरी भिक्षा मागत, कडी एखांदी घेऊनिया. लोक पुसता उमा सांगत, माझे पोटीचे दोघे सूत. ऐशी हिंडत हिंडत एक चक्र नगरा पातली. घरोघरी भिक्षा मागत, तो शिवालय देखिले अकस्मात. आत द्विज दाटले बहुत, शांडिल्य त्यात मुख्य ऋषी. शिवाराधना करीती विधियुक्त, तो उमा आली शिवालयात. क्षण एक पूजा विलोकित, तो शांडिल्य ऋषी बोलिला. आहा कर्म कैसे गहन, हा राजपुत्र हिंडे दीन होऊन. कैसे विचित्र प्राक्तन, उमा वचन ऐकती जाहली. ऋषीचे चरण उमा धरित, म्हणे याचा सांगा पूर्व वृत्तांत. त्रिकाळज्ञानी महासमर्थ, भूत भविष्य ज्ञान तुम्हा. याची माता पिता कोण, आहेत की पावली मरण. यावरी शांडिल्य सांगे वर्तमान, याचा पिता जाण सत्यरथ. तो पूर्वीन रूप होता जाण, प्रदोष समयी करी शिवार्चन. तो शत्रू आले चहूकडून, नगर त्याचे वेढिले. शत्रूची गजबज ऐकून, उठिला तैसीच पूजा सांडून. तव प्रधान आला पुढे धावून, शत्रू धरोणी आणिले. त्यांचा शिरच्छेद करून, पूजा पूर्ण न करिता उन्मत्तेपणे. तैसाच जाऊनी करी भोजन, नाही स्मरण विषयांधा. त्याकरिता या जन्मी जाण, सत्यरथ अल्पायुषी होऊन. अल्पवयात गेला मरून, म्हणून पूजन न सोडावे. याच्या मातेने सवत मारिली, ती जळी विवशी झाली. पूर्ववैरे ओढून नेली, क्रोधे भक्षिली विदारुणी. हा राजपुत्र धर्मगुप्त, याने काहीच केले नाही शिववृत्त. म्हणून या माता पिता रहित, अरण्यात पडियेला. याकरिता प्रदोष काळी, अव्यग्र पूजा वा इंदू मौळी. पूजन सांडून कदा काळी, सर्वथाही न उठावे. भवानी सभेसुनी कैलासनाथ, प्रदोष काळी पुढे नृत्य करीत. वाग्देवी विना वाजवीत, वेणू पुरुहूत वाजवीतसे. अंबुज संभवताल सावरी, भार्गवी गातसे मधुर स्वरी. मृदंगे वाजवी मधुकैट भारी, नृत्यगती पाहुनिया. यक्षपती शिव प्राणमित्र, हस्त जोडून उभा समोर. यक्षगण गंधर्व किन्नर, सुरासुर उभे असती. ऐसा प्रदोष काळीचा महिमा, अगोचर निगमागमा. मग काय बोले उमा, मम पुत्र दरिद्री का झाला. तुझ्या पुत्रे प्रतिग्रह बहुत, पूर्वी घेतले दुष्ट अमित. दान केले नाही किंचित, शिवार्चन न करी कदा. परांनी जीवा दग्ध यथार्थ, दुष्ट प्रतिग्रही दग्ध हस्त. स्त्री अभिलाषी नेत्र दग्ध होत, मंत्रासी सामर्थ्य मग कैचे. मग उमेने पुत्र दोन्ही, घातले ऋषींचे चरणी. तेने पंचाक्षर मंत्र उपदेशुनी, प्रदोष वृत्त उपदेशिले. पक्ष प्रदोष शनी प्रदोष, महिमा वर्णिला अतिविशेष. निराहार असावे त्रयोदशीस, दिवसा सत्कर्म आचरावे. 3 घटिका झाली या रजनी, प्रदोष पूजा आरंभावी प्रीती करुणी. गोमयी भूमी सारवुनी, दिव्य मंडप उभारिजे. चित्रविचित्र वितान, कर्दळी स्तंभ इक्षुदंडे करून. मंडप कीजे शोभायमान, रंगमाळा नानापरी. शुभ्र वस्त्र नेसावे आपण, शुभ्रगंध सुवास सुमन. मग शिवलिंग स्थापून, पूजा करावी विधियुक्त. प्राणायाम करुणी देखा, अंतर्बाह्य न्यास मातृका. दक्षिण भागी पूजावे मुरांतका, सव्यभागी अग्नितो. वीरभद्र गजानन, अष्टमहासिद्धी अष्टभैरव पूर्ण. अष्टदिक्पाल पूजन, सप्तावर्णी शिवपूजा. यथा सांग शिवध्यान, मग करावे पूजन. राजोपचारे सर्व समर्पून, करावे स्तवन शिवाचे. जय जय गौरीनाथ निर्मळ, जय जय कोटीचंद्र सुशीतळ. सच्चिदानंद घन अटळ, पूर्ण ब्रह्म सनातन. ऐसे प्रदोष व्रत ऐकून, बाळ उपदेशिले दोघे जण. मग ते एक मने करून, राहते झाले एकचक्री. 4 महिनेपर्यंत दोघेही आचरती प्रदोष व्रत. गुरुवचने यथार्थ, शिवपूजन करीती पै. शिवपूजा न द्यावी सर्वता, न द्यावे प्रसाद तीर्था. शतब्रह्महत्येचे पाप माथा, होय सांगता शांडिल्य. सर्व पापाहुनी पाप थोर, शिवपूजेचा अपहार. असो ते दोघे किशोर,
सदा सादर शिवभजनी. ब्रह्मपुत्र शुचिव्रत एकला नदी तीरी क्रीडत, दरडी ढासळता अकस्मात द्रव्यघट सापडला. घरासी आला घेऊन माता संतोषली देखोन, म्हणे प्रदोष वृत्ताचा महिमा जाण, ऐश्वर्य चढत चालिले. राजपुत्रास म्हणे ते समयी, अर्धद्रव्य विभाग घेई, एरू म्हणे सहसाही, विभाग न घेई अग्रजा. या आवनीतील धन आमुचेच आहे संपूर्ण, असो ते दोघे शिवध्यान शिवस्मरण, न विसरती कदाही. यावरी एकदा दोघे जण गेले वनविहारा लागून, तो गंधर्व कन्या येऊन क्रीडता दृष्टी देखिल्या. दोघे पाहती दुरुनी परमसुंदर लावण्यखानी, शुचिवृत्त म्हणे राजपुत्रा लागुनी, परदारा नयनी न पहाव्या. दर्शने हरती चित्त, स्पर्शने बलवीर्य हरित, कौटिल्य दंभ संयुक्त महाअनर्थ कारणी. ब्रह्मसुतास तेथे ठेवून राजपुत्र चालिला सुलक्षण, स्वरूप सुंदर मनमत्थाहून आकर्ण नयन कोमलांग. जवळी येऊनी पाहत तव मुख्य नायिका विराजित, अंशुमती नामे विख्यात गंधर्व कन्या पद्मिनी. तव मुखाब्ज देखता आनंद, झेपावती मम नयन मिलिंद, की तव वचन गर्जता अंबुद, मम चित्त शिरवी नृत्य करी. कोद्रवीन नामा गंधर्वपती, त्याची कन्या अंशुमती, पिता पुसे महेशाप्रती, हे कन्या अर्पू कोणाते. मग बोले हिमनग जामात, धर्मगुप्त सत्यरथाचा सूत, तो माझा परमभक्त, त्यासी देई अंशुमती. हे पूर्वीचे शिववचन, असो यावरी अंशुमती पाहे दुरोण, न्याहाळीत राजनंदन, वाटे पंच बाण दुसरा. क्षीरसिंधूत रोहिणी रमन, काय आला कलंक धुवोन, तैसे राजपुत्राचे वदन, अंशुमती न्याहाळी. 32 लक्षणे संयुक्त, आजान बाहू चापशर मंडित, विशाळ वक्षस्थळ चालत, करी नायक जापरी. ऐसा तो गुणाढ्य देखुनी त्वरित, अंशुमती सखया प्रती सांगत, तुम्ही दुजा वनाप्रती जाऊनी समस्त, सुमने आणावी सुवासे. अवश्य म्हणून त्या ललना, जात्या झाल्या अनिका वना, अंशुमती एकली जाना, राजपुत्रा खुणावीत. भुरुह पल्लव पसरून एकांती घातले आसन, वरी वृक्ष डहाळीया भेदून भूमीवरी पसरल्या. असो तेथे बैसला येऊन राजपुत्र सुहास्य वदन, विशाळ भाळ आकर्ण नयन, आरक्तोष्ट सुकुमार. मंजुळ भाषिणी नेत्र कटाक्षवाणी, विंधिली ते लावण्य हरिणी, मनोज मूर्छना सावरुणी, वर्तमान पुसेतया ते. शृंगार सरोवराव तुजपासी, मी वास करीन राजहंसी, देखता तव वदन दिव्य शशी, मम मानस चकोर नृत्य करी. तव मुखाब्ज देखता आनंद, झेपावती मम नेत्र मिलिंद, की तव वचन गर्जता अंबुद, मम चित्त शिखी नृत्य करी. कवी गुरुहुनी तेज विशाळ, आत्मकंठीची काढिली मुक्ता फळमाळ, कंठी सुदली तात्काळ, चरणी भाळ ठेवित. म्हणे मी काया वाचा मने करुण, तुझी ललना झाले पूर्ण, यावरी धर्मगुप्त वचन, काय बोलता जाहला. मी जनक जननी विरहित, राज्यभ्रष्ट दरिद्री अत्यंत, तव पित्यासी कळता मात, घडे कैसे वरानने. यावरी म्हणे अंशुमती, 3 दिवसा येईन या स्थळाप्रती, तुम्ही यावे शीघ्रगती, लग्नसिद्धी साधावया. ऐसे बोलून ते चातुर्य राशी, वेगी आली पितया पाशी, झाले वर्तमान सांगे त्यासी, तो परममानसी संतोषला. राजपुत्र गेला परतोन, बंधुप्रती सांगे सर्व वर्तमान, शांडिल्य गुरुचे वचन स्मरून, म्हणती प्रसाद पूर्ण त्याचा हा. गुरुचरणी ज्याचे मन, त्यासी ऐश्वर्यासी काय न्यून, काळ मृत्यूभयापासून सर्वदा रक्षी देशिकतो. यावरी ते दोघे बंधू येऊन मातेसी सांगती वर्तमान, एरी म्हणे धन्य धन्य शिवभजन, फळ देत चालिले. यावरी 3रे दिवशी दोघेही गेले त्या वनासी, गंधर्वराज सहपरिवारेसी, सर्व सामुग्री घेऊन आला. दृष्टी देखता जामात, गंधर्व आनंद समुद्री पोहत, शत्रुसेना सुरासन त्वरित, धाडुनी उमा आणविली. यावरी यथासांग लग्न, 4 दिवस झाले पूर्ण, काही एक पदार्थ न्यून, पडिला नाही ते धवा. स्वर्गीच्या दिव्य वस्तू अमोलिक सतेज, विहिनी सदेत गंधर्वराज, लक्षरथ 10 सहस्त्र गज,
तेजपुंज एक लक्षवाजी, एक लक्ष दास दासी, अक्षय कोश रत्न राशी, अक्षय भाते देत शक्तिसी, दिव्य चाप बहुसाल, अपर सेना संगे देत, एक सेनापती गंधर्व बळीवंत, उमा दोघा पुत्रा समवेत, मान देवोनी बोळविली, सुखासनारूढ अंशुमती, पती सवे चालिली शीघ्रगती, कनकवेत्र पाणी पुढे धावती, वाहना सवे जियेच्या, चतुर्विध वाद्यांचे गजर, चतुरंग चालिला दळभार, एवुनी वेढिले विदर्भ नगर, सत्यरथ पितयाचे, नगर दुर्गावरुणी अपार, उल्हाट यंत्रांचा होत बढीमार, परिगंधर्वाचे बळ फार, घेतले नगर रक्षणार्थे, जेने पूर्वी पिता मारिला जान, त्याचे नाम दुर्मर्शन, तो जितची धरुणी जान, आपला करून सोडिला, देशोदेशीचे प्रजाजन, धावती कर भार घेऊन, उत्तम मुहूर्त पाहून, सिंहासनारूढ जाहला, माता उमा बंधू शुचिव्रत, त्या समवेत राज्य करीत, 10 सहस्त्र वर्षेपर्यंत यशवंत राज्य केले, शांडिल्य गुरु आणून, शतपद्म अर्पिले धन, रत्नाभिषेक करून, अलंकार वस्त्रे दिधली, दुर्भिक्ष जळ घोष वर्षण, आधी व्याधी वैधव्य मरण, दुःख शोक कलह विघ्न, राज्यातून पळाली, प्रजा भूदेव दायाद, देती रायासी आशीर्वाद, कोणासही नाही खेद, सदा आनंद घरोघरी, ऐसा अंशुमती समवेत, धर्मगुप्त राज्य करीत, यौवराज्य शुचिव्रता ते देत, पारिपत्य सर्व करी, ऐसे 10 सहस्त्र वर्षे राज्य करून, सुदत्त पुत्रासी राज्य देऊन, चिंतितामणी उमाधव चरण, दिव्य विमान धाडिले, दिव्य देह पावनी नृपती, माता बंधू समवेत अंशुमती, शिवविमानी बैसती, करीती स्तुती शिवाची, कैलासपदासी जाऊन, जगदात्मा शिव विलोकुन, जय जयकार करून, लोटांगणी घालिती, दीनबंधू जगन्नाथ, पतित पावन कृपावंत, हृदय धरुणी समस्त, अक्षयपदी स्थापिली, हे धर्मगुप्ताचे आख्यान, करीते जे श्रवण पठन, लेखन रक्षण अनुमोदन, तरी पंचवदन रक्षितया, सकळ पापा होय क्षय, जेथे जाय तेथे विजय, धनधान्य वृद्धी होय, ऋण जाय निरसून, प्रदोष महिमा अद्भुत, जे आचरती ऐकुनी ग्रंथ, तेथे कैचे दारिद्र्य मृत्य, सत्य सत्य त्रिवाचा, ज्याच्या घरी शिवलीलामृत ग्रंथ, त्याची शिव पाठी राखीत, सदा हिंडे उमाकांत, अतिशिवपद प्राप्ततया, हा ग्रंथ आम्रवृक्ष सुरस, पद्मरचना फळे आली पाडास, कुतर्कवादी जे वायस, मुखरोगी त्यास नावडे, जय जय ब्रह्मानंदा विरूपाक्षा, श्रीधर वरदा सर्व साक्षा, दुष्टकर्म मोचका कर्माध्यक्षा, न येसी लक्षा निगमागमा, शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड, स्कंदपुराणे ब्रह्मोत्तर खंड, परिसोत सज्जन खंड, पंचमाध्याय गोडहा, श्री सांब सदाशिवार्पणमस्तु, शुभं भवतु. ओम नमः शिवाय.